बाहेर म्हटलं माकडावर येतील जरा लक्ष ठेव. किती छान आहेत बघा बिचारे खेळतात. नाव सांगा तुमचं. हां आईस्क्रीम आणला आईस्क्रीम दादासाठी वाघ्यासाठी शेरूसाठी. आणि हे असं पिवळं झालं तर त्यांनी असं हात लावलं सहज आणि ते आपोआप. आज धुकं बघा काय धुकं पसरलंय बघा. म्हणजे पाऊस आहे का थंडी आहे तेच कळत नाही आहे. थंडीमध्ये असं धुकं असतं इथे. असं वाटतं महाबळेश्वरमध्ये आहे मी. गारठा नाही आहे पण धुकं बघा कसं. बापरे ते समोरचं रान बघा काही दिसतच नाही आहे. ते डोंगर सगळं सफेद सफेद चादर धुक्याची. या इकडे या. वाघ्या शेरू आहेत ना. हां किती सुंदर वाटतं बघा. सकाळी उठल्या उठल्या हे असं सुंदर निसर्ग दिसला ना का एकदम मन प्रसन्न छान वाटतं. डोळ्यामध्ये असं भरून घ्यायचं सगळं निसर्ग. आणि हे बघा हे माझे 2 बछडे उठलेत ते. या चला वाघ्या. आता वाघ्या खूप लाडात आलाय. वाघ्या सकाळी उठल्या उठल्या नुसतं मस्तीच्या जोशमध्ये आहे. बघा बघा बघा. बस जरा शेरू. एकदम जोशमध्ये आहे ना. सारखा कळ काढतोय बरं शेरूची. तो झोपला होता ना शेरू. होय काय. ते बघा दरवाजा बंद करून ठेवलाय नाही तर कधी खेळता खेळता बाहेर जातील का माहीत पण नाही पडणार. बस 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 झालं शेरू सोड. बस बस झालं चला. आत्ता सकाळ झालाय आत्ताच. बस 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 झालं बस झालं बेटा बस जास्त नाही बस. जाम लाडात आला सकाळी सकाळी. हा वाघ्या तर इकडे बघ मी काय बोलते बघ वाघू. इकडे इकडे बघ. हा काल संध्याकाळी पुरा चिखलात ना हा माकूर आला होता. वा वा दर्या खोला सांगतो या गेलेला बाहेर. हा नाही गेला होता मग अशा कुणाला घेऊन. इकडे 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 वाघ्या. हे माझे शहाणे पडते. हां ह्याच्या खोळी सांगते. काल संध्याकाळी पुरा चिखलात माखून बाबू थांब बेटा. हां हां आणि मग म्हणजे परवा दिवशी त्याला आंघोळ घातली. परत डबल आंघोळ घालायला लागली. पूर्ण पूर्ण म्हणजे अगदी तोंडापासून सगळा चिखल नुसता होऊन आला होता. म्हणजे असं कुठं खेळायला गेला ना का पुरा माखून येतो. मग कुणालने घातला मग आंघोळ. मग काय करणार म्हटलं असं चिखलाचं नाही ना ठेवू चालत. चला ह्यांची मस्ती चालू दे आपण आपलं काम करूया. शेरू तू झोप बेटा. शेरू ना झोपला होता पण हा जरा कल काढायला लागला वागवल्या. मग त्याला जरा बाहेर जायचं आहे. तो आता बाहेर जायचं म्हणजे रानात जायच्या तयारीमध्ये आहे तो. चला आपलं काम बाकी आहे किचनमध्ये. तिथं आल्यावर सांगायला लुच्चा. बस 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 झालं चला. बाहेर म्हटलं माकडावर येतील जरा लक्ष ठेव. आ त्या ह्याच्या पिशवीत टाकलाय मी घेतलाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे ना आम्ही चाललो आहे कणकवलीला. 2-3 कामं आहेत आपली म्हणून निघालो आहे. आणि गडबड काय झाली शेरूने बघितलं तो बाहेर आला मग अशी तुम्ही बघितलं असेल. आणि सफेद ड्रेस घातला आहे आणि छाप सोडलेत त्या ड्रेसवरती. धुवून घेतलं जरासं. आता म्हटलं चेंज करत बसली तर लेट होईल कारण आताच उशीर झाला आहे. 10 वाजले सकाळचे. 2-4 वस्तू पण खरेदी करायच्या आहेत आणि 1-2 महत्त्वाची कामं पण आहेत. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत त्यांना पण भेटायचं आहे. आता बघूया. चला निघालो जरा लेट झाले.
आणि गाडी की नाही आमच्या वाडीच्या बाहेर आलेली आहे आणि समोर ना ही फुलं दिसली म्हणून थांबलो आहे आम्ही. ही बघा कशी गुलाबी रंगाची फुलं ही. हां, जिकडे तिकडे आता ना ही फुलं आता आहेत म्हणजे पिवळ्या रंगाची तुम्हाला माहितीच आहे. आता ही फुलं म्हणजे नाव बघा मला माहीत नाही पण गणपतीला ना ही फुलं देतात. हो ना, किती छान वाटतात ना असं सगळीकडे असं पिंक सगळीकडे. आणि हा आमच्या वाडीच्या बाहेर पडणारा रस्ता. इकडे पिंक तिकडे पिवळा आहे बघ. कुठे? हां तेच ना, पिवळा सगळीकडे आणि ते असा गुलाबी रंग छान वाटतं असं बघायला. म्हणून जरा थांबलो आम्ही 2 मिनटं. चला आता निघूया. पाऊस म्हणजे पडतोय बारीक बारीक. पार्किंगमध्ये जाऊ दे. आणि फायनली बघा आम्ही पोहोचलोय कणकवलीला. मला वाटतं आज बाजार दिवस आहे वाटतं ना, मार्केट गर्दी मिळेल आज. ते ऑप्शन आहेत कणकवलीला, सगळ्यात ऑप्शन आहे. काही कलर घे, काही. तर गाडी पार्क केली आणि आता जरा मार्केटला ना फिरतोय आम्ही. कुणाच्या ना 2-4 वस्तू खरेदी करायच्या आहेत, जरा घेते मी. तेव्हा कितीला आहे? किती? जास्वंदी बघ काय मस्त आहे. हे बघा इथे जास्वंदी बघा छान आहेत ना. हां हां काय मस्त आहे बा. हा बघ केशरी कलर जास्वंदी. विचार ना कसं जास्वंदी कशी? 80 रुपयाला बोलतो. 80 रुपये ना. हां हां दादा हात ना दिवसभर. आमना पण आली 1 मिनिट. हे बघा खूप छान छान आहे इथे. हे बघा हां मस्त आहे ना. जास्वंदी बघायला पाहिजे, छान आहे. हे लिंबाचं आहे इथे. दादा अजून 2 करा. दादा अशीच कुंडीत लावा. 2 अजून करा. मस्त सदाफुली पण छान आहेत इथे. 2 वर्ष माझ्याकडे वांगे विकत गेले काम नाही आम्हाला. 2 वर्ष काय करायचं. होय चिबूड पण हे पण विकायला ठेवलंय. हे पण हो हे पण विकायला ठेवलंय. छान आहे इकडे सगळं. तर इथे मी आता आलेले एका बिल्डिंगमध्ये आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना भेटायला. आणि हे बघा हे छोटे छोटे डॉगे मला दिसलेत. हे बघ डॉगे बघ किती छान आहेत. अरे बिचारे किती लहान, बिचारे कमजोर आहेत एकदम. काय हो मॅडम तर खाऊ पण नाही. तुझी मम्मी कुठे आहे? बाबू ये आम्ही खाऊ आणत्या. किती छान आहेत बघा बिचारे खेळतात. नाव सांगा तुमचं? हां मग ह्या आपल्या सबस्क्रायबर आणि त्यांना भेटायला मी आता आले कणकवलीमध्ये. म्हणजे माझी अशी इच्छा होती की घरची भाजी तुमच्यापर्यंत पोचावी. तर ही बघा ही थोडीशी भाजी मी त्यांच्यासाठी घेऊन आलेली आहे. म्हणजे आम्हाला पण आनंद झाला की चला आपले कोण आहेत व्ह्यूअर ज्या आहेत त्यांच्या घरापर्यंत. अच्छा नाही आम्हाला पण खूप आनंद झाला भेटून तुम्हाला. थँक्यू. चला या मग. हां पान टाकलं. हां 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 दाखवते मी नंतरला दाखवीन सगळ्यांना. चला कोणतं आहे? 2 द्या टॅबलेट. एक 7 महिन्याचे चालेल ना दिलं तर? 7 महिन्याचे आहेत. 7 महिने. हां हां चांगलं वाटतं ना पाऊस पडतोय. बारिश हो रही है. तिकडे पाऊस होतो, इथे पावसाचा थेंब आहे. एक थेंब नाही पावसाचा बघ. ते सगळं सुख आहे. हां तेव्हा इतका वेगळं वातावरण असतं. मग तेच तर. पुढे बघा आता ब्रिजवरून बघ वातावरण सुंदर ढग बघत जातात. हां काळे काळे इथे चांगलं असं कडकडीत ऊन पडलंय. हे बघ किती छान ना. बघा मस्त वाटतं पावसात. वाटतात.
ओरडणं बघ कसं. आम्ही बघा आता आलो घरी. आम्ही अजिबात आवाज नाही केला आहे, हॉर्न नाही वाजवला, काही नाही. तरी पण तिकडे घरामध्ये माहिती पडले. ते बघा आवाज. कसं. थांब थांब थांब, आधी नको खोलू. मी सफेद ड्रेस घातला आहे. माझ्या पुऱ्या ड्रेसची काय होणार डिझाईन पडेल ड्रेसला. अरे आली बेटा आली, चल. हां मागणं जाते कारण ती दोघं पण पुढच्या दारात आहेत, नाहीतर मला ना ओरबाडून काढतील. हे बघा बापरे, नुसतं ओरबाडून काढलं. आणि आता किचनमध्ये गेलेत कारण त्यांच्यासाठी ना खाऊ आणलेला आहे. तर खाऊ त्यांच्या बाउलमध्ये काढतोय कुणाल. वाग्या ये वाग्या. हां बापरे, नुसतं दिवाने होतात ना एकदम. जेवले ते दोघंजण. हां चला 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 चला. आईस्क्रीम आणला, आईस्क्रीम दादासाठी, वाग्यासाठी, शेरूसाठी. अगो आईस्क्रीम खायचं ना, आईस्क्रीम आण ना. हां जा घे जा घे जा. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. खाली बसा खाली बसा खाली बसा. खाली बसल्याशिवाय द्यायचं ना अजिबात. चुपचाप बस, आवाज नाही, चुपचाप बस खाली. कोणाला नाही खाऊ. आईस्क्रीम कसं नेहमी देत नाही, कधीतरी चुकून कधीतरी. अगं गोड आहे. बापरे काय नुसते दिवाने होतात ना. काय करू होते कुणाल दोघं ना, काय करत झोपलेले. आणि तू काय करू होता. कुठला फ्लेवर आहे. चॉकलेट फ्लेवर आहे ना. आईस्क्रीम बापरे याने सगळा खाल्ला ना एकदम, तोंडात घातला सगळा भाग्याने. हां कोणी काय कॅलेंडर कोणी फाडला बघा. कॅलेंडर मग फाडून झाला. कोणी वाग्याने का शेरून. हे बघा म्हणजे तुम्ही अंदाज घ्या किती त्यांचं हे चाललं होतं. हे असं बाहेरून आल्यानंतर ना असा दंगा असतो दोघांचा पण. एक 5 मिनटं दिवाने आहे की करा दिवाने. बागुली संपला संपला. बस झाला बस झाला. तो दादाकडे. कुणाला तुझ्याकडे येतील आता. दादाकडे बाय खाऊ. तो दादाकडे. हां हां बसा आता शांतपणे बसा. आता कुणाल तुझ्याकडे आहे आईस्क्रीम खायला. काळोख व्हायला आला. 6:30 वाजले बघा संध्याकाळचे. आणि आता इथे चहा ठेवला आहे. हा बघा उकळते चहा. आणि घरी आल्यानंतर मगाशी हे किचन वगैरे सर्व आवरलं. तुम्हाला मी रोपटं दाखवते. आता हे आहे जास्वंदीची फांदी जी आणली त्या ताईंकडनं. आणि हे पण त्यांनी दिले त्यांच्याकडचं. काय ह्याला म्हणतात ब्रह्मकमळ ना. हां ब्रह्मकमळचं ते पान आहे ते त्यांनी कटिंग करून दिले. ते तसं पाण्यामध्ये टाकून ठेवलं. ते लावायचं आहे. आता हे कसं लावायचं हे काय आम्हाला माहीत नाही आहे. पण त्या ताई आम्हाला म्हणाल्या की पान आहे ना ते तुम्ही लावा कुंडीमध्ये, ते आपोआप मोठं होतं. तुम्हाला जर का माहीत असेल अजून वेगळ्या पद्धतीने तर ते पण सांगा, त्या पद्धतीने पण करूया मग असं आहे. तर चला सगळ्यात आधी चहा पिऊन घेऊया, मग जरा तरतरी येईल. हो त्याला चहा बघा आता थोडंसंच बनवलं चहा. आणि ताईंनो कणकवलीवरून येताना जे सामान आणलं थोडंफार ते जरा आवरून ठेवते. म्हणजे असं काही आणलेलं नाही आहे. एक 2-4 वस्तू म्हणजे टोमॅटो, कोथिंबीर स्वस्त झालेली आहे. टोमॅटो पण स्वस्त झाले तर इथे. हे बघा हे मी 30 रुपयाने टोमॅटो आणले म्हणून जास्त घेतले. मग 1 किलो. आणि शिमला मिरची, आलं असं 2-4 वस्तू घेतलेल्या आहेत. आणि हे बघा हे लिंबू. आणि अजून एक तुम्हाला सरप्राईज आनंदाची गोष्ट सांगते. आपल्या बागेमधलं एक फळ की नाही पिकलं. मगाशी कुणालचे बाबा सहज ना फेरफटका मारत होते. मी माझ्या कामामध्ये गुंतलेले आल्यापासून. तर आपलं ते चिबूड आहे ना हे बघा. तुम्हाला मला वाटतं 2 दिवसापूर्वी काहीतरी दाखवलं होतं. आणि हे असं पिवळं झालं तर त्यांनी असं हात लावलं सहज आणि ते आपोआप मग निघालं ते. मग त्यांनी काढलं. मग त्यांना म्हणाली की तुम्ही मला हाक मारायची की नाही, म्हणजे मी शूट वगैरे केलं असतं. पण ठीक आहे आपल्या बागेतलं हे पहिलं फळ पिकलेलं आहे. त्यानंतर चला वाटतं तुम्हाला पण दाखवते. आणि असं इतका सुंदर असा सुगंध येतो ना. मला वाटतं हा उद्यापर्यंत पूर्ण तयार होऊन जाईल. असं मंद मंद असा चिबूडचा ना वास येतो आणि खूप टेस्टी लागतं. हा गेल्या वर्षी हे फळ ना आम्हाला अजिबात आवडायचं नाही, म्हणजे जास्त असं गोड नसतं. पण मी काय केलं होतं चाट मसाला असतो ना ते, थोडीशी साखर आणि काळं मीठ बघा असं ते थोडंसं टाकलं होतं. आणि असं फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं मिक्स करून सगळं. आणि नंतर जवळजवळ 1-1.5 तास थंड झाल्यावर खाल्लं. इतकं छान लागलं होतं ना. पण हे जेव्हा तयार होईल पूर्णपणे तेव्हा कटिंग करीन ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा दिवस म्हणजे बाहेर आम्ही गेलो होतो. मगाशी मला वाटतं काहीतरी 4:30-5च्या दरम्यान आम्ही घरी आलो. आणि इतकं थकाल झालं होतं ना
पण घरातलं काम आवरतं आता 7:15 वाजले. तर चला आता परत जेवण करायचं आहे घरातलं संध्याकाळचं. तर व्हिडिओ आजचा आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.